रोज सकाळी नाश्त्यासाठी काय बरं बनवायचे हा गृहिणींसमोर एक मोठा प्रश्न असतो। तर आज आपण अगदी झटपट तयार होणारे तांदळाच्या पिठाचे परफेक्ट जाळीदार डोसे कसे बनवणार आहोत हे पाहणार आहोत। नमस्कार मैत्रिणींनो, साचीच मॉम किचन मध्ये आपले स्वागत आहे। तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा। चला तर मग जास्त वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया। साहित्य पाहूया। 1 वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे। राशनचे तांदूळ मी स्वच्छ धुवून 2-3 पाण्याने नंतर घरामध्ये सुकवून गिरणीमध्ये दळून आणलेलं आहे। तुम्हाला हवं असेल तर तुम्ही तयार पीठही घेऊ शकता। ह्या 2 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत बारीक कापून, थोडंसं आलं घेतलेलं आहे पाव चमचा, थोडेसे कढीपत्त्याचे 4-5 पानं घेतलेले आहेत कापून, थोडासा छोटा टमाटा घेतलेला आहे बारीक कट करून, छोटं गाजर घेतलेलं आहे खिसून, पाव चमचा हिंग आहे, छोटा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, थोडंसं जिरं आहे, चवीनुसार मीठ आहे, थोडी कोथिंबीर आहे, 2 चमचे बारीक रवा घेतलेला आहे। एक बाउल घेतलेला आहे, त्यामध्ये मी तांदळाचं पीठ टाकणार आहे। त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकणार आहे, मिक्स करून घ्यायचं आहे। थोडं थोडं पाणी टाकून मिक्स करायचं आहे, नाहीतर गुठळे होतात। दोन चमचे घेतलेला रवा, छान असं पातळ करून घ्यायचं आहे। रवा आणि तांदूळ मिक्स करून झालेला आहे। आता आपण बारीक चिरलेला कांदा टाकूया, किसून घेतलेलं गाजर, तुम्हाला हवे असेल तर तुम्ही पालकही ऍड करू शकता, कोथिंबीर, टोमॅटो, मिरची, आलं, कढीपत्ता, हिंग, चवीनुसार मीठ। आता हे छान मिक्स करून घ्यायचं आहे। आता आपण 10-15 मिनिटांसाठी रेस्ट करायसाठी ठेवूया। पंधरा मिनिटं झालेले आहेत। आता हे छान मिक्स करून घेऊया। रवाही छान फुललेला आहे आपला। आपण रवा टाकलेला आहे म्हणून मिश्रण थोडा वेळ रेस्ट करण्यासाठी ठेवणे गरजेचे आहे। गॅसवरती नॉनस्टिकचा पॅन ठेवलेला आहे मी। आता आपण त्याला तेलाने ग्रीस करून घेऊया। गॅस मध्यम ठेवलेला आहे मी। प्रत्येक डोसा करताना असं ढवळूनच घ्यायचं आहे, नाहीतर खाली जमा होतं, घट्ट होतं ते, म्हणून असं ढवळूनच घ्यायचं आहे। आणि आता आपण पॅन मध्ये टाकूया। टाकताना तव्याच्या असं बाजूनेच टाकायचं आहे। मग मध्ये सोडायचं आहे। कारण तवा मध्ये जास्त तापलेला असतो, कडेने थोडंसं कमी असतं, त्यामुळे सुरुवातीला कडेने सोडायचं आहे। वरची बाजू सुकल्यानंतर थोडंसं आपण तेल लावून घेणार आहोत। तुम्हाला तूप, बटर जे हवे असेल ते तुम्ही घेऊ शकता। 1 वाटी तांदळाच्या पिठामध्ये 4 डोसे आरामात होतात। तवा सर्व बाजूने असा फिरवून डोसा शेकायचा आहे, म्हणजे डोसा आपला सर्व बाजूने एकसारखा शेकला जाईल। आता आपण त्याच्या कडा मोकळ्या करून घेऊया।
आलटून पालटून शेकून घेतलेला आहे। आता आपण हा काढून घेऊया। आपला छान क्रिस्पी तांदळाचा डोसा तयार झालेला आहे। याच पद्धतीने आपण अजून एक डोसा करून घेणार आहोत। मिश्रण छान ढवळून घ्यायचं आहे, मगच डोसा तव्यामध्ये सोडायचं आहे। अशा बाजूने सोडायचं आहे। आपल्या डोश्याला जाळी किती छान आलेली तुम्ही पाहू शकताय। डोसा थोडासा वरतून सुकल्यानंतरच आपण थोडंसं तेल लावणार आहोत। वरतून थोडंसं तेल सोडूया। काहींना आंबवलेले पदार्थ चालत नाही, त्यांच्यासाठी हा एक उत्तम पर्याय आहे। अशा त्याच्या कडा मोकळ्या करून घ्यायच्या आहेत। आता आपण हा काढून घेऊया। आपला छान क्रिस्पी तांदळाचा डोसा तयार झालेला आहे। आपले परफेक्ट जाळीदार आणि कुरकुरीत तांदळाच्या पिठाचे डोसे तयार आहेत। अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा। पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपी सोबत। तोपर्यंत पौष्टिक खा आणि मस्त राहा। धन्यवाद।